कधीतरी चूक न केल्याची शिक्षा ही आपल्याला भोगावी लागू शकते. पण मी असं का बोलतो हे आपल्याला कथामध्ये समजेल. पण या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. आणि कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस डॉट स्टोरी. निखिल आणि विवेक जिवलग मित्र, पण यांना वाईट या गोष्टीचे वाटत होते की आज त्यांचा 12वीचा पेपर संपला होता. कदाचित ते यानंतर एकाच कॉलेजमध्ये नसणार ही जी त्यांना खंत होती. दोघांनी पार्टी करण्याचे ठरवले. दुसरा दिवस आला. निखिलने आपली गाडी काढली आणि शहरामध्ये गेले. खूप मस्ती केली, पार्टी केली, हॉटेलमध्ये जेवण जेवले आणि बघता बघता यांना फार उशीर झाला होता. रात्रीचे 10:30-11 वाजले होते आणि यांनी निघण्याचा निर्णय घेतला. त्यातच यांनी मुद्दामून गाडी हळू चालवली. पण त्यात विवेक बोलला, निखिल खूप उशिरा झालाय, काय करायचं, आपल्याला आता नीट रस्ताही माहीत नाही. पण निखिल बोलला, अरे घाबरू नको, इथून एक शॉर्टकट आहे, आपण तिथूनच जाऊ. निखिलने आपली गाडी वळवली, पण त्याला माहीत नव्हते की हे वळण त्याच्या जीवावर बेतणार होते. बघता बघता आता शहर मागे सुटू लागले होते. तो डांबरी रस्ता आता खड्ड्यांमध्ये बदलू लागला होता. मोठे मोठे दगड हे गाडीला लागत होते. मनात एक भीतीच होती, कारण की आजूबाजूला फक्त झाडं होते आणि तो छोटासा मध्ये रस्ता. निखिल हा तसाच गाडी चालवत होता. विवेक हा आता झोपेच्या अवस्थेत आला होता. तिने हळू करून आपले ते डोकं हे निखिलच्या खांद्यावर टेकवले होते. ती गाडी तशीच चालू होती. पण त्या क्षणी अचानक त्या झाडाझुडपांमधनं एक मोठासा दगड आला आणि निखिलच्या हाताला लागला. निखिलचा तोल कोसळला आणि दोघंही गाडीवरनं खाली पडले. विवेक ओरडू लागला आणि नंतर काजीपोटू ओरडू लागला, काय रे, काय झालंय आणि असं का पडलास. त्यात निखिलने झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यात विवेक बोलला, काय. जवळ असलेल्या मोबाईलची टॉर्च काढली आणि आजूबाजूला बघितले पण कोणी नव्हते. आणि विवेक बोलला, अरे तू नक्कीच मस्ती तरी करत असशील किंवा झोपेत असशील, दोघातले एक. दे आता मी गाडी चालवतो. पण निखिलला नक्कीच विश्वास होता की कोणीतरी त्यांच्यावर दगड मारले. पण हे पुरेसे नव्हते. आता विवेकने गाडी घेतली होती. विवेक तशीच गाडी चालवत होता. रस्ता हा फार खराब होता. पण नंतर यांना एक गोष्ट कळाली की हा रस्ता याच्याबद्दल त्यांना काहीच माहीत नाही. आणि निखिल तो तर अक्षरशः घाबरलेल्या अवस्थेत होता. तो गाडी चालवू लागला, पण आता हे उपाय अक्षरशः निष्फळ ठरणार होते. पण नंतर त्यांना एक कळाले की ते फिरून फिरून एकच रस्त्यावर येत आहे. आणि आता तर तासभर झाला होता. निखिललाही झालेला सगळा प्रकार सांगितला आणि निखिल बोलला, अरे घाबरू नकोस, घे इथे, मी तुला सांगतो. तसंच निखिल हा विवेकला रस्ता दाखवू लागला आणि हळूहळू एक नवीन रस्ता त्यांच्या समोर येऊ लागला. दोघांनाही फार आनंद झाला. पण अचानकपणे तिथे अजून अंधार पसरू लागला होता. ते झाडं अजून वाढू लागले होते. मनात तर आता धडकी भरतच होती, पण त्यातच असे वाटत होते की कोणीतरी आजूबाजूने त्यांना नुसते पाहत आहे. या दोघांनी तिकडे दुर्लक्ष केले. पण त्या क्षणी यांच्यावर जे होणार होते त्याची कल्पनाही यांनी केली नव्हती. त्याच वेळेला यांची ती गाडी बंद पडली. दोघांनाही फार राग आला आणि नंतर यांना कळाले की यांच्या त्या गाडीचे फ्यूल म्हणजेच पेट्रोल संपले होते. यांच्याकडे आता कुठलाच पर्याय नव्हता. निखिलने आपल्या मित्राला फोन लावला. मित्र बोलला की तासाभरात येतो, वाटलंच तुम्ही हळूहळू करून त्या रस्त्याला गाडी ढकलत पुढे या, मी तुम्हाला तिथेच भेटतो. पण इकडे दोघं गाडी ढकलत हे पुढे येऊ लागले आणि विवेकने विषय काढला, तुला माहिती आहे ना, या जंगलात ती राहते, हो तीच, जी सगळ्यांचा जीव घेते. आणि निखिल हसत हसत बोलू लागला, अरे काय रे तू असं बोलतोस, असं कुठे असतं का. पण विवेक बोलला, तू नेहमी हसण्यावरच घेतो रे, पण कधीतरी माझं म्हणणं ऐकत जा. ते तशीच आपली गाडी ढकलत होते. पण पुन्हा तेच झाले.
आजूबाजूच्या झाडातून मोठमोठे दगड आले आणि निखिलच्या आणि विवेकच्या डोक्याला जबर मार करून गेले. दोघंही त्याच क्षणी खाली पडले. विवेकच्या चेहऱ्यावरनं आणि डोक्यावरनं रक्त येऊ लागले. निखिलही तसाच खाली पडला आणि हळूहळू करून तो विवेक जवळ येऊ लागला. विवेक, अरे बरा आहेस ना? पण यावेळेला दोघांची शुद्ध हरपली. दोघांचे डोळे बंद झाले. काही क्षणातच निखिलला जाग आली. हळूहळू त्याने आपले डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहू लागला तर असे वाटत होते की ते ठिकाण नवीन होते. तो पटकन उठला आणि त्यांनी पाहिले की त्याला असे वाटत होते की त्याला कोणीतरी कैद करून ठेवलेले आहे. तो तसाच उठला आणि पुढे जाऊ लागला. आपल्या मित्र विवेकला हाक मारू लागला, पण आता कुठलाच उपयोग होणार नव्हता. तिथे त्याने काहीतरी चमकताना दिसले. तो जवळ जाऊ लागला आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याने पाहिले की तिथे काहीतरी जळत होते आणि त्याला समजले की तो एका स्मशानभूमीमध्ये अडकला होता. तो त्या क्षणी खाली बसला. मी इथे कसं आलो मी इथे? आणि माझा मित्र विवेक, तो कुठे गेला? तो विवेकला जोरजोरात हाक मारू लागला. विवेक आहेस का रे? पण कोणताच प्रतिसाद येत नव्हता. त्या भल्या मोठ्या अंधारामध्ये तो विवेकला जोरजोरात हाक मारत होता. पण शेवटी विवेक त्याला दिसला. तो त्याला पाठमोरा करून उभा होता. तो आपल्या अश्रू पुसत विवेक जवळ जाऊ लागला. अरे विवेक, तू इथे आहेस का? चल लवकर, इथून निघू. ही जागा खूप भयंकर आहे रे. त्यांनी विवेकच्या खांद्यावर हात ठेवला, पण असे वाटू लागले की विवेकचा खांदा हा भिजला होता. सहज त्याने आपला हात पुन्हा एकदा बघितला तर त्याला आश्चर्याचा धक्का बसला, कारण की त्याने पाहिले होते त्याचा तो हात हा पूर्णपणे लाल झाला होता. विवेक, हे काय? आणि त्याने विवेकला आपल्याकडे वळवले आणि विवेकचं ते भयंकर रूप पाहिले. त्याने पाहिले की विवेक हा पूर्णपणे रक्ताने माखला होता आणि तो क्रूर आवाजात निखिलला बोलला, तिने मला मारलं, आता ती तुला पण मारणार, तुला ती सोडणार नाही. एक हास्य देत तो तसाच निखिलकडे जाऊ लागला, पण निखिलने त्याच क्षणी विवेकला धक्का दिला आणि निखिल हा पळू लागला. पण पळता पळता अचानकपणे मागून आवाज आला, निखिल वाचव रे, असं जाऊ नकोस. निखिलने पुन्हा एकदा आपली नजर मागे टाकली तर त्यांनी पाहिले की विवेक जणू हा पहिल्यासारखाच दिसत होता. तो निखिलला मदतीची भीक मागत होता. निखिल पुन्हा एकदा वळाला, पण त्या क्षणी विवेकच्या आजूबाजूला काळी सावली निर्माण झाली. निखिल त्याला तसाच बघू लागला, पण त्या काळी सावलीमधनं एका बाईची आकृती निर्माण झाली आणि ती बाई हळूहळू करून उंच होऊ लागली, जणू ती 7-8 फूटची झाली असेल. तिचे ते पाय निखिलने बघितले आणि तो जणू बेशुद्धीच्या अवस्थेत आला, कारण की तिचे पाय हे मागच्या दिशेला होते. तिचे हातांपेक्षा तर जणू नखच हे मोठे होते आणि अशा अवस्थेत तिचे ते फक्त डोळे दिसत होते, जे पूर्णपणे लाल आणि पांढरे वाटत होते. तिने तसाच हात हा विवेकच्या खांद्यावर नेला. त्या दोन्ही हातांनी आणि नखांनी तिने विवेकचा तो खांदा चिरला. विवेक हा वेदनेने किंचाळण्याच्या अवस्थेत तो त्या क्षणी हसू लागला आणि पुन्हा एकदा बोलू लागला, तिने मला पण मारलं, आता ते तुलाही मारणार. पण त्या क्षणी त्या आडळीने विवेकच्या त्या मानेचा चावा घेतला आणि लचका तोडला. निखिलने ते दृश्य बघितले. तो जोरात किंचाळला, मागे वळला आणि शोधू लागला तिथून सुटण्याचा तो रस्ता. तो आपल्या देवाचे नाव घेऊ लागला. मोठमोठ्याने हनुमान चालीसा बोलायला लागला, पण जणू याचा काही उपयोग होणार नव्हता. पण त्या क्षणी त्याला काहीतरी चमकताना दिसले. त्याला असे वाटू लागले की तिथे काहीतरी आहे. देवाचे मोठे मोठे नाव घेताच तो तिथे धावू लागला आणि त्याला एक गेट दिसू लागला, पण तो गेट
हा त्याला जणू आतमधनं बंद केले होते. कोणताच विचार न करता निखिलने त्याच्यावर चढण्याचा निर्णय घेतला. पण मागून ती हाडळ जणू निखिलकडेच येत होती. पण त्या क्षणी निखिल हा त्या गेटवर चढला. वरती असलेले ते धारधार टोक हे निखिलच्या पायाला लागले. त्याच रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याने दुसऱ्या बाजूला उडी घेतली आणि निखिल हळूहळू करून त्या स्मशानभूमीच्या बाहेर येऊ लागला. आणि आतमध्ये असलेली ती हाडळ ही निखिलकडे तशीच बघून एक क्रूर हास्य देत होती. निखिलला कळत नव्हते की काय झाले त्याच्यावर. त्याने गेट उघडण्याचा निर्णय घेतला. पण बघता बघता त्याने ते गेट उघडलं देखील. निखिलला त्याचा मृत्यू दिसू लागला. ती हाडळ हळूहळू करून निखिलच्या जवळ येऊ लागली. पण त्या क्षणी मागून कोणीतरी आले आणि निखिलच्या गळ्यात जणू एक देवाचे लॉकेट घातले. त्या हाडेने ते दृश्य बघितले. ती क्रूर नजरेत पुन्हा आतमध्ये गेली आणि त्या अंधारामध्ये अदृश्य झाली. निखिलने वरती पाहिले तर त्याचा तोच मित्र होता ज्याला त्याने तासाभर आधी फोन लावला होता. निखिलने त्याला घट्ट मिठी मारली. त्या मित्राने त्याला त्याच क्षणी उचलले आणि गावामध्ये नेले. दुसऱ्या दिवशी ही बातमी पसरली. काही जणांनी जाऊन विवेकचे ते प्रेत आणले आणि त्या मित्रांनी सांगितले, ज्या वेळेला तू मला सांगितलंस की तू तिथे अडकलाय, मी तुला आणायला निघालो. पण आईने सांगितले की तिकडे ती असते. त्या ठिकाणाहून जोही जाईल ती त्याचा जीव घेते. घे हे लॉकेट घे आणि तुझ्या मित्रांचा जीव वाचव. म्हणून मी लॉकेट घेऊन आलो आणि त्या हाडेने तुला काही नाही केलं. पण विवेक, तो मात्र नक्कीच तिच्या तावडीत सापडला असणार. तुम्ही तिथे जात असताना त्यांनी तुला त्या स्मशानभूमीत आणले कारण की तिची तिकडे ताकदच खूप होती. हे ऐकताच निखिल जोरजोरात रडू लागला आणि आठवले की त्याच्या एक चुकीमुळे त्याच्या मित्राचा जीव गेला होता. ही शेवटची पार्टी यांना कायमस्वरूपी लक्षात राहील नक्कीच अशी होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे कथा अनुभव मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात किंवा मेल ID वरही पाठवू शकतात, जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.